हेलो डियर स्टूडेंट्स, वेलकम टू चाटे कोचिंग क्लासेस। वी आर लर्निंग, अपन तुमचा इयत्ता 10वीचा समरूपता हा धडा शिकत आहे। पहा, भूमितीच्या पाठ्यपुस्तकातील समरूपता या धड्यातील आपण एकूण 4 कसोट्या पाहिल्या आहेत समरूपतेच्या। कोको कसोटी, बाकोबा कसोटी, बाबाबा कसोटी आणि कोको कसोटी, या कसोट्यांनुसार आपण 2 त्रिकोण समरूप आहेत हे दाखवू शकत होतो। आपण सराव संच 1.3 सोडवायला सुरुवात केली आहे। त्यातील एकूण 4 उदाहरणं मी तुम्हाला ऑलरेडी आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून दिलेली आहेत। आज आपण 5वे उदाहरण सोडवतो आहे। पहा, इथे आपल्याला एक समलंब चौकोन दिला आहे। या उदाहरणाची उकल मी आधीच केली आहे, कारण तुम्हाला लिहिताना मी लिहिताना दिसत नाही आहे, तर मी हे ऑलरेडी लिहिलं आहे। मी तुम्हाला एक्सप्लेन करेन, व्यवस्थित समजेल तुम्हाला। पहा, गणित काय आहे 5वे। समलंब चौकोन पी क्यू आर एस मध्ये बाजू पी क्यू ही समांतर आहे बाजू एस आरला। जर ए आर ही 5 ए पी इतकी असेल, ए एस ही 5 ए क्यू इतकी असेल, तर आपल्याला सिद्ध करायचे आहे। काय सिद्ध करायचे आहे? तर एस आर बरोबर 5 पी क्यू हे आपल्याला सिद्ध करायचे आहे। आकृतीमध्ये पहा, समलंब चौकोन पी क्यू आर एस आपल्याला दिलेला आहे। त्यामध्ये काय सांगितले आहे? तर पी क्यू समांतर आहे एस आरला, बाजू पी क्यू ही समांतर आहे बाजू एस आरला। आणि ए आर किती आहे, म्हणजे पहा, ही ए आर किती आहे, तर 5 ए क्यू इतके आहे, ठीक आहे। आणि ए एस किती आहे, म्हणजे ही बाजू किती आहे, तर 5 ए क्यू इतके आहे। सॉरी, हे ते ए पी आहे, हां, 5 ए क्यू इतके आहे, ठीक आहे। आपण ह्या गणिताची उकल करतो आहे, लक्ष द्या। समलंब चौकोन पी क्यू आर एसमध्ये ऑलरेडी आपल्याला दिलं आहे, समलंब चौकोन पी क्यू आर एसमध्ये काय आहे? बाजू पी क्यू ही समांतर आहे बाजू एस आरला, ठीक आहे। आपल्याला इथे ऑलरेडी दिलं आहे की समलंब चौकोन पी क्यू आर एसमध्ये बाजू पी क्यू समांतर आहे बाजू एस आरला। आता कोण क्यू पी ए, म्हणजे हा कोण, कोण पी हा एकरूप आहे कोण आर सोबत, असे आपण लिहिले कशावरून? त्याचे अल्टरनेट अँगल्स आहेत, ओके। त्यानंतर सेम आपण कोण क्यू पी ए, म्हणजेच हा कोण, कोण क्यू हा एकरूप आहे कोण एस सोबत, असे आपण म्हणालो। याला विधान 2 असे आपण म्हणतो आहे। आता इथे 2 अँगल्स आहेत, 2 कोण आहेत, ते एकरूप आपण सांगितले। तर समरूपतेची कोको कसोटी काय आहे? कोणत्याही 2 त्रिकोणांचे जर 2 कोण हे एकरूप असतील, तर ते 2 त्रिकोण समरूप आहेत असे आपण म्हणू शकतो। पहा, म्हणून त्रिकोण पी क्यू पी ए क्यू समरूप आहे त्रिकोण आर ए एस सोबत, असे आपण म्हणालो। कशावरून म्हणालो? तर समरूपतेच्या कोको कसोटीनुसार। पहा, इथे विधान 1 आणि विधान 2 आपण दोन्ही कोण जे काही आहेत त्रिकोणांचे 2 कोण ते एकरूप दाखवले। म्हणून आता जर त्रिकोण एक समरूप आहेत, तर त्याच्या बाजू प्रमाणात असायला हव्यात। त्यांच्या बाजू लिहितो आहे, पहा, ए पी अपॉन ए आर इज इक्वल टू ए क्यू, ए पी अंश छेद ए आर बरोबर ए क्यू अंश छेद ए एस इज इक्वल बरोबर पी क्यू अंश छेद एस आर। आता इथे आपल्याला त्यांनी ऑलरेडी सांगितलं आहे, पहा, ए आर बरोबर काय सांगितलं आहे, ए आर बरोबर 5 ए पी, ओके, आणि ए एस बरोबर 5 ए क्यू, ठीक आहे। या किमती आपण इथे घालून घेतो आहे। पहा, ए आरची किंमत काय आहे, 5 ए पी, ती किंमत इथे आपण घातली, म्हणून ए पीला ए पी काय झालं, कॅन्सल झालं। पुढे पहा, ए क्यू अंश छेद ए एस, ए एसची किंमत काय आहे, 5 ए क्यू, 5 ए क्यू ही किंमत इथे आपण घातली, ए क्यूला ए क्यू कॅन्सल झालं, पी क्यू अपॉन ए आर आहे तसं उतरवून घेतलं। इथे काय व्हॅल्यू आली, तर 1.5, ओके, म्हणून पी क्यू अंश छेद ए एस आर बरोबर 1.5 याचा तिरकस गुणाकार होईल। पहा, पी क्यू गुणिले 5 बरोबर एस आर, एस आर गुणिले 1 एस आरच येणार, म्हणून हेच आपण सरळ लिहूया, एस आर बरोबर 5 पी क्यू, ठीक आहे। आणि हेच आपल्याला इथे सिद्ध करायचं आहे, एस आर बरोबर 5 पी क्यू। अशा प्रकारे आपण एस आर बरोबर 5 पी क्यू हे सिद्ध केले आहे समलंब चौकोनात। आपल्याला बाजू पी क्यू ही बाजू एस आर सोबत समांतर आहे असे सांगितले होते।
ए आर ही 5 ए पी इतकी आहे, तर ए एस ही 5 ए क्यू इतकी आहे. आपल्याला हे सिद्ध करायचे आहे, तर एस आर ही 5 पी क्यू इतकी असेल. आणि ते आपण सिद्ध करायचे केले आहे कोणत्या कसोटीवरून, तर समरूपतेच्या कोको कसोटीवरून आपण हे सिद्ध केले. आपण दोन कोण इथे एकरूप दाखवले. जर दोन कोण एकरूप आहेत तर दोन त्रिकोण समरूप असतील. त्रिकोण समरूप आहेत तर त्याच्या बाजू प्रमाणात असतील. त्याच्या बाजूंच्या इथे आपल्याला किमती दिल्या आहेत, त्या आपण घातल्या व त्यावरून एस आर बरोबर 5 पी क्यू हे आपण सिद्ध केले. हे तुमच्या सरासंच 1.3 मधील 5वे उदाहरण आहे. तुम्हाला उकल हवी असल्यास तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. पहा, आपण त्या पुढील उदाहरण पाहतोय, म्हणजे उदाहरण 6वे. उदाहरण काय आहे पहा, समलंब चौकोन ए बी सी डी मध्ये काय, तर बाजू ए बी ही समरूप आहे बाजू डी सीला. ठीक आहे, कर्ण ए सी व कर्ण बी डी ओ बिंदूत एकमेकांना छेदतात. परस्परांना ते कुठे छेदत आहेत, तर ओ या बिंदूमध्ये छेदत आहेत. आपल्याला ए बी ही 20 इतकी दिलेली आहे, डी सी ही 6 आणि ओ बी ही 15 इतकी दिलेली आहे. तर आपल्याला ओ डीची लांबी किती असेल हे काढायचे आहे. आकृतीमध्ये पहा, समलंब चौकोन ए बी सी डीमध्ये ए सी आणि बी डी या दोन्ही हे दोन्ही कर्ण एकमेकांना ओ या बिंदूत छेदत आहेत. ठीक आहे, बाजू ए बी ही बाजू बी सी सोबत समरूप आहे, समांतर आहे. आपल्याला ए बी किती दिलेली आहे, तर ए बी ही 20 इतकी दिलेली आहे. पहा, डी सी किती दिली आहे, 6. ओ बी किती दिलं आहे, 15. काढायचं काय आहे, तर ओ डी. ठीक आहे, ओ डी किती असेल हे आपल्याला काढायचं आहे. ते कसं काढणार आहोत पहा, आपल्याला समलंब चौकोन दिला आहे. ठीक आहे, त्यामध्ये आपण दोन त्रिकोण विचारात घेऊया, त्रिकोण सी ओ डी आणि त्रिकोण ए ओ बी. ठीक आहे, या दोन्ही त्रिकोणांमध्ये कोण सी म्हणजे हा कोण आणि कोण ए हे दोन्ही कोण एकरूप आहेत का, तर ते समोरासमोरील बाजूचे कोण आहेत, अल्टरनेट अँगल्स आहेत. ठीक आहे, असे आपण म्हणालो. म्हणून कोण ओ सी डी हा एकरूप आहे कोण डी ए बी डी ए बी सोबत. ठीक आहे, याला आपण इक्वेशन नंबर विधान 1 असे म्हणूया. आता कोण बी हा एकरूप आहे कोण डी सोबत, कारण तुम्ही सेम देऊ शकता, विरुद्ध बाजूंचे अल्टरनेट कोण आहेत म्हणून. सो कोण ओ डी सी हा एकरूप आहे कोण ओ बी ए सोबत, याला आपण विधान 2 असे म्हटले. आता जर दोन कोण हे एकरूप आहेत तर ते दोन त्रिकोण समरूप आहेत असे आपण म्हणू शकतो. कोणत्या कसोटीनुसार, तर समरूपतीच्या कोको कसोटीनुसार. कोण आणि कोण कसोटी, ज्यामध्ये जर दोन कोण एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण समरूप आहेत असे आपण म्हणू शकतो. पहा, म्हणून आपण लिहिलं की त्रिकोण सी ओ डी हा समरूप आहे त्रिकोण ए ओ बी सोबत. इथपर्यंतचा भाग समजला. ठीक आहे, आधीच्या उदाहरणासारखेच उदाहरण आहे, कन्फ्युजन करून घेऊ नका. पहा, आता जर दोन त्रिकोण हे समरूप आहेत तर त्याच्या बाजू प्रमाणात असणार आहेत. पहा, म्हणून आपण ते लिहून घेतलं, ओ सी अंश छेद ओ ए बरोबर ओ डी अंश छेद ओ बी बरोबर सी डी अंश छेद ए बी. ठीक आहे, आपण पुन्हा लिहिलं आहे ओ डी, लाईक हे दोन्ही समान आहे. ओ डी अंश छेद ओ बी बरोबर डी सी अंश छेद ए बी. ओ डीची किंमत आपल्याला काढायची आहे, जी आपल्याला माहीत नाही आहे. ओ बीची किंमत त्यांनी आपल्याला 15 इतकी दिलेली आहे बरोबर डी सीची किंमत 6 इतकी दिलेली आहे आणि ए बीची किंमत 20 इतकी दिली आहे. ठीक आहे, पहा पुढे ओ डी बरोबर ते तिरकस गुणाकार होतो आहे. सो हा गुण 6 × 15/20 15 × 6 = 90 90/20 शून्याला शून्य कॅन्सल होईल, राहिले 9 × 2 9 × 2 म्हणजेच 4.5. म्हणून ओ डीची किंमत 4.5 इतकी आली, जी की आपल्याला काढायची होती. या ओ डीची किंमत ही 4.5 इतकी आली. लक्ष द्या, पुन्हा एकदा सांगते,
आपल्याला काय सांगितले आहे, समलंब चौकोन ए बी सी डी मध्ये बाजू ए बी ही समांतर आहे बाजू डी सी ला, ठीक आहे। कर्ण आहेत जे की बी डी आणि ए सी हे एकमेकांना परस्परांना छेदतात, कोणत्या बिंदूमध्ये, तर ओ या बिंदूमध्ये। आपल्याला ए बीची किंमत 20 इतकी दिलेली आहे, ओ बीची किंमत 15 इतकी दिलेली आहे, डी सीची किंमत 6 इतकी दिलेली, तर आपल्याला ओ डी किंवा डी ओ किती आहे हे काढायचं आहे। आता तिथे जर ते दोन कर्ण परस्परांना छेदतायत ओ या बिंदूमध्ये, तर दोन त्रिकोण तयार झाले आहेत, त्या दोन त्रिकोणांमध्ये कोण सी आणि कोण ए हे एकमे समरूप एकरूप आहेत असे आपण म्हणालो का, तर ते विरुद्ध बाजूचे कोण आहेत। पुन्हा कोण डी आणि कोण बी पहा, कोण बी आणि कोण डी हे दोन्ही कोण एकरूप आहेत असे म्हणालो, आणि कोण सी आणि कोण ए हे दोन्ही कोण एकरूप आहेत असे म्हणालो। जर आपण दोन कोण एकरूप आहेत असे म्हणत असू, तर समरूपतेच्या कोको कसोटीनुसार दोन त्रिकोण समरूप आहेत असे आपण म्हणू शकतो, म्हणून त्रिकोण सी ओ डी समरूप त्रिकोण ए ओ बी। आता जर दोन त्रिकोण हे एकरूप आहेत तर त्यांच्या बाजू प्रमाणात असायला हव्यात, म्हणून आपण त्यांच्या बाजू लिहून घेतल्या। पहा इथे आपल्याला ओडीची किंमत काढायची आहे, ओ बीची किंमत 15 इतकी दिलेली आहे, डी सी 6, ए बी 20 इतका दिलेला आहे, तर ओ डी बरोबर 6 × 15/20, 6 × 15 = 90/20, शून्याला शून्य कॅन्सल होईल, उत्तर आहे 9 ° 2, 9 ° 2 म्हणजेच 4.5। अशा प्रकारे ओ डीची किंमत, यालाच तुम्ही डी ओ असेही लिहू शकता, काहीही लिहिले तरी चालेल। तुम्हाला इथे ओ डी विचारले आहे म्हणून आपण ओ डी लिहितो आहे, ठीक आहे। ओ डीची किंमत 4.5 इतकी आली। अशा प्रकारे सराव संच 1.3 मधील 5वे उदाहरण आपण सोडवले आहे। आज आपण इथेच थांबतो आहे, थँक्यू।